बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. संत रोहिदास भवनसह समाजाचे अन्य प्रश्न लवकरच मार्गी लागतील असं प्रतिपादन सिंधुदुर्ग जिल्हा चर्मकार समाज उन्नती मंडळ जिल्हाध्यक्ष सुजित जाधव यांनी विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यात केले. सिंधुदुर्ग जिल्हा चर्मकार समाज उन्नती मंडळ सिंधुदुर्ग तालुका कुडाळ शाखा यांच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव तसंच समाजातील सेवानिवृत्त विशेष उल्लेखनीय कार्य केलेल्यांचा सत्कार सोहळा कुडाळ येथे पार पडला. पाहूयात. मी फक्त एका विषयावर बोलणार आहे, कारण थोडे सगळेजण बोलणार आहेत. जिल्हा परिषद पंचायत समिती आमचे नायब तहसीलदार पवार साहेबांनी बोलले त्याप्रमाणे जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका, नगर परिषदांचं आता निवडणूक होऊ घातली आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये निवडणुका होती. मित्रांनो, आज आपण 43 वर्षात झालोय. आपलं उन्नती मंडळ 43 वर्षात झालंय. म्हणजे आपण परवडतो आपण मुक्तपणाकडे आलेलो आहे. अशा वेळी दरवर्षाला गुणवंतांचा आपण सत्कार घेतो ही चांगलीच गोष्ट आहे. पण त्याच्या पुढच्या विकासाच्या वाटा जर आपल्या जोखडायच्या असतील तर सत्तेच्या चाव्या आपल्या समाजाच्या हातात असलं पाहिजे. आणि सत्तेच्या चाव्या हातात असतील, बाबासाहेब आंबेडकर सांगितलं होतं की सत्तेत भागीदार व्हा. आणि म्हणून आज आपल्या समाजातली सगळी लोक खूप चांगली शिकलेली आहेत. आमचा पुत्राचा अभिषेक एमएससी पास झाला, फाईन आर्ट झाले, परत ते ग्रॅज्युएट झाले, खूप मोठ्या पदव्या घेतल्या या लक्षात घ्या. पण याचेही एक भाग आहे तो उरलेल्या व्यक्तीने सुद्धा आता जी निवडणूक आहे त्यासाठी आपण सभा तयारी केली पाहिजे. कुडाळ तालुक्यामध्ये एकूण 68 ग्रामपंचायती आहेत. या 68 पैकी 7 ग्रामपंचायत सरपंच नुकतंच त्यांचा रिझर्वेशन डिक्लेअर झाले. 7 सरपंच अनुसूचित जातीसाठी. मग मी आताच आम्ही पण आमच्या जिल्ह्यात चर्चा चालू की 7 जे गाव आहेत, कोणत्या गावचे सरपंच अनुसूचित जातीसाठी ऍक्टिव्ह झाले. या 7 गावावर आपल्या समाजाने कॉन्सन्ट्रेट करणं गरजेचं आहे. आणि या 7 गावात प्रत्येक गावातील किमान 3 उमेदवार आपण तयार करायचे. 3 उमेदवार तयार करायचे. म्हणजे कसं समजा भाजप असू दे, दुसरं शिवसेना असू दे, इतर कोणता पक्ष असू दे, तिन्ही पक्षामार्फत आपलाच उमेदवार उभे राहायला पाहिजे. म्हणजे हरले तरी आपला, जिंकला तरी आपलाच असेल. लक्षात घ्या. येणाऱ्या काळात आपल्या आधी समाजात वाढवणे गरजेचं आहे. संघटनेचे आधी समाज वाढले तर संघटनेचं महत्व कळतं. आज आपण गुणगौरव कार्यक्रम करतोय ते संघटनेतल्या ह्या जुन्या लोकांनी आणि नवीन कार्यकर्त्यांनी ठेवलेलं फलित आहे. मला एक आनंद वाटला की बरेच जण सांगतात की आजच्या कार्यक्रमाला विद्यार्थी उपस्थित नव्हते. पण माझं तरी मत आहे की हा सत्कार विद्यार्थ्याचा नसतो तर पालकांचा असतो. IAS होण्यासाठी किंवा कलेक्टर असतील, व्हिडिओ होण्यासाठी जी स्वप्न सुरुवात करतात ते आपले पालक करत असतात. बालवणीमध्ये उठायचं मुलाला नंतर असतं, पहिला आईला आणि वडिलांना उठून ती तयारी करायची असते. त्यामुळे सत्कार हा तुमच्या पालकांचा आहे. आणि मी खरोखर तुमच्या सर्व पालकांचं अभिनंदन करतो की तुम्ही तुमच्या पाल्यांना, तुमच्या मुलांना आज त्या उंचीवर नेऊन ठेवलेला आहे. जास्त वेळ मी घेत नाही. खूप वेळ झाला, भूक लागली. सर्वांना जय रिदास करतो. फक्त सांगितलेल्या सूचनाचं पालन करा आणि आम्हाला लवकरात लवकर तुमच्या अडचणी गुगल फॉर्म मार्फत असतील किंवा तालुका अध्यक्षांपर्यंत पोहोचवा. आम्ही त्या पूर्ण करण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.